त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी भिजवलेली चण्याची डाळ, थोडेसे तांदूळ घेतलेत, ते पण भिजवलेले आहेत, 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात मी, आणि 4 मिरच्या घेतल्यात, थोडंसं आलं घेतलं आहे, 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, आणि थोडीशी कोथिंबीर, आणि ही सफेद तिळी, आणि ही मी वांग्याची कापं अशी कापून घेतलेली. 3 वांगी आहेत, 3 वांग्याची काप आहे ती पण मी कापून अशी भिजत ठेवली आहेत, नाहीतर पाण्यात नाही ठेवली तर ती काळी पडतात. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरला लावून घेऊ. फक्त कोथिंबीर नाही लावणार मी, सगळं साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. जास्त बारीक नाही करणार, थोडंसं जाडसर ठेवणार. जाडसर असं मी करून घेतलं आहे, जास्त बारीक पण नाही केलं आहे, थोडंसं जाडसर आहे. आपण आता ते एका भांड्यात काढून घेऊ. त्यात आपण टाकू 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला. आपण त्यात मिरची टाकलेलीच आहे, आपण कलरसाठी थोडासा मसाला टाकू. आपण त्याच्यात पहिलं तेल ओतून घेऊ. आता आपण त्यात चवीप्रमाणे मीठ टाकू. कोथिंबीर मी बारीक चिरलेली ती मी आता टाकणार आहे. आता आपण हे मिश्रण असं सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊ. मिश्रण चांगलं व्यवस्थित झालं पाहिजे. आपण हे असं व्यवस्थित मिश्रण करू, आणि ही डाळ आहे ना थोडी चांगली भिजायला द्या. मी सकाळी घातलेली भिजत, आणि जाडसर वाटा, म्हणजे ते खुसखुशीत होतील. तिळी घेतले, त्याच्यात मी असं थोडंसं जाडसं असं घावण्याचं पीठ आहे माझं, तसं मी थोडंसं टाकते त्यात. आपण आता तेल तापलं की बघू, जरा थोडंसं पीठ टाकून. तेल तापलेलं आहे, आपण आता करायला सुरुवात करू. आवरण चांगलं असं लागलं पाहिजे त्यांना. असं एक एक करून कढईत सोडायचं. अशा पद्धतीने आपण वांग्याची कापं बनवतोय. कुठली वांग्याची करू शकता, बटाट्याची करू शकता, प्लस केळीचे पण होतात. डाळ वाटताना पातळ झाली असेल ना, त्यात तुम्ही आहे ना तांदळाचं जाडसर पीठ पण टाकू शकता. पीठ टाकला तर तुम्ही थोडंसं चवीप्रमाणे मीठ पण टाका त्याच्यात. आता आपण हे परतून घेऊ. प्रकारे असं चांगली खुसखुशीत होईपर्यंत अशी ती फ्राय करून घ्या. थोडासा त्याला लालसर कलर आला पाहिजे. वांगी आहेत ती, नाहीतर ती नरम होती. अशी ही वांग्याची कापं ना मालवणीत लोक करतात. अख्ख्या यूट्यूबवर तुम्ही चाळलात ना तरी तुम्हाला हे भेटणार नाही, कारण मालवणी कोण असेल ना त्याच्याकडे नक्कीच असतील ही रेसिपी. यूट्यूबवर ही पहिल्यांदाच रेसिपी अपलोड होते, तुम्ही नक्की करून बघा.
लालसर झालेले आहेत. आपण आता ही डिशमध्ये काढून घेऊ. मस्तपैकी अशी खुसखुशीत वांग्याची कापं अशाप्रमाणे आपण सगळी करून घेऊ. ही वांग्याची कापं अशी रुचकर खुसखुशीत अशी तयार झालेली आहेत. ही तुम्हाला यूट्यूबवर पहिल्यांदाच बघायला मिळेल. तुम्हाला ना मी किती खुसखुशीत झाली अशी तोडून दाखवते. हे बघा, बेकरीत मुकरून भेटतात ना तशी अगदी झालेली आहेत. तुम्ही पण करा आणि मला लाईक पण करा तुम्ही. काही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला कमेंट